नमस्कार मित्रांनो, काय स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुणेरी स्वॅग. आणि आता वाजले आहेत 12:05 म्हणजे 12 वाजले. गुड आफ्टरनून म्हणू इच्छितो मी तुम्हा सर्वांना. आणि आज शनिवार असल्यामुळे 8 जून 2019 आपला हा ब्लॉग नंबर 2 आहे, विसरू नका. एकदम निवांत काम झालेलं आहे माझं. आता 12 वाजता सगळं आवरून टिपटॉप तयार झालेलं आहे आणि लगेचच मी स्वयंपाकाची तयारी लागणार आहे. कारण की आजचा दुपारचा स्वयंपाक मी स्वतः करणार आहे. मास्टर शेफ सारिश निगडे. मास्टर शेफ का म्हणतो मी, कारण मला 3 पदार्थ एकदम जबरदस्त जमतात, जे ऑलमोस्ट सगळ्यांनाच येतात. ऑमलेट, चहा आणि मॅगी. जोक सपाट. आपल्याला जर ट्रॅव्हल करायची इच्छा आहे कोणाला, जी मला खूप जास्त आहे, तर मग चपाती, भाजी, भात आणि वरण या 4 गोष्टी बेसिक तरी जमल्या पाहिजेत करायला. सो आज आपण भाजी करायचा प्रयत्न करणार आहोत. ती कुठली ते मी किचन मध्ये समजतो, ते असं बोलण्यात मजा नाही. चला लवकर जाऊया आणि स्वयंपाकाच्या आधी तयारीला लागूया. सो माझ्या भाज्या काढलेल्या आहेत इथे, आणि भाज्यामध्ये काय 2च लागणार. फर्स्ट ऑफ टोमॅटो आणि सेकंडली ऑनियन. त्याचं कळणार काय, तर टोमॅटोची चटणी ही एकदम बेसिक वाली भाजी आहे बिगिनर्स माझ्या सारख्यांसाठी, तर ती करूया. आणि त्यासाठी मला आधी भाज्या चिराव्या लागतील, नाही कापाव्या लागतील. आपण भाज्या चिरतो का कापतो यार, अजून पण मला कन्फ्युजन आहे. बेस्ट वे आपण भाज्या चॉप करायला घेऊया. सॉरी. रडवलंय बेकारा कांदाने, खतरनाक जळत. तरी चला, द शो मस्ट गो ऑन. तुम्हाला काय मजा येते बघायला, हो की नाही? सर एकदम भारी दो. आता जरा याला फिनिशिंग टच देऊया आपण. मस्त पैकी कोथिंबीर एकदम. वा. आता टोमॅटो चटणी दिसायला तर खूप अप्रतिम आहे, वास सुंदर येतोय. फक्त टेस्टची आता वेळ आहे. आता लवकरच चव घेऊया. चला तर मग. चांगले दिसते की नाही? चवीला पण चांगले असणारच. शाबास, जमले. आता नेक्स्ट टाइम आपण चपाती ट्राय करूया. मी जेवण पूर्ण करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. जेवण झाल्यावर नंतर मी मस्तपैकी चिल मारलं. जरा फरांना भेटायला गेलो, बर्थडे बॉय आपला. आणि आता इथे वाजलेले 5:30 आणि मित्रांना भेटायला आलोय. खेळायला आलोय क्रिकेट, कारण सुट्टीच्या दिवसांमध्ये क्रिकेट नाही खेळलं उन्हाळ्यात. तर काय केलं तुम्हाला दाखवतो जरा ग्लिम्स. कसे खेळतात आमची पोरं ते. मी घाण खेळतो, नो डाऊट, तुम्ही बघालच. Searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Birds chirping and I hear my name, grasping into life. Life is happy but it's so insane. We must merely make
can style. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a ride. Savannah. सो गाइस दॅट्स इट फॉर टुडे. मला माहिती आहे व्हिडिओ कसं झालेला आहे, पूर्णपणे अनप्लॅन्ड व्लॉग हा माझा पहिल्यांदा असणार आहे. स्टील आय मॅनेज टू मेक द बेस्ट आउट ऑफ वॉट आय हॅड. आय विल सी इन माय नेक्स्ट व्हिडिओ व्हेरी सून. टिल देन स्टँड अलोन, स्टँड अपॉट, जस्ट फॉलो युअर ड्रीम्स, जस्ट फॉलो युअर हार्ट. दिस इज व्लॉग नंबर 2 कम्प्लीट. आणि बाय द वे उद्याचा व्लॉग मिस करू नका, भारी असणार आहे. त्याचाच प्लॅन आत्ता झालेला आहे. आय विल सी यू टुमॉरो. बाय बाय.